सुधाकर कुंडीबा शिरसट राहणार पुणे, विनायक शिरसट माझा मुलगा जांभळवर साईटवर जातो म्हणून 10 ते 10:30 वाजता घरून गेला। साईटवर गेला असता आम्ही घरी जेवायला कधी येतो म्हणून आम्ही आधीच 2 च्या दरम्यान त्याचा फोन चालू होता, नंतर त्याचा 3च्या नंतर त्याचा फोन सुश्राप झाला म्हणून आम्हाला कसा घरी नाही आला, कसा घरी नाही आला म्हणून आम्हाला चिंता वाढली। कारण जांभळवाडी, नरे, शिवने, उत्तमनगर, पेंबार्डी आणि नगरपालिका ह्याच्यात माहिती अधिकार अर्ज टाकले होते, त्याच्यावर काही बिल्डरच्या कारवाई भी झाल्या म्हणून आम्हाला थोडा दाट संशय वाटला की विनायक शिरसट घरी कसा नाही आला म्हणून आमची धावपळ उडाली। पण आम्ही आता येईन मग येईन अजिबात तो आला नसल्यामुळं आम्हाला फार आम्हाला काळजी वाटली की आपल्या विनायकचं काही बरं वाईट झालं काय असं आमच्या मनात थोडे शंका वाटत होती म्हणून आम्ही इकडं पळ तिकडं पळ, आम्हाला मोबाईल त्याचा सुशाप असल्यामुळं आम्हाला त्याचा कुठंच पत्ता लागेना म्हणून आम्ही रातभर त्याची वाट बघली पण तो आलाच नाही म्हणून आम्ही जांभळवाडी साईटवर म्हणून गेला होता। म्हणून आम्ही सकाळी उठून 10:30 उठून गेलो, आम्ही 11 वाजेपर्यंत आम्ही साईटवर गेलो तर तिथं साईटवर पोलीस चौकी दत्तनगर तिथं गाडी त्याची आढळली, अनलॉक गाडी असल्यामुळं आमचा फार संशय दाट वाढला की आपल्या लेकाचं काहीतरी बरं वाईट झालं असावं म्हणून आम्ही तात्काळ तिथली दत्तनगर पोलीस चौकी संदीप यादव एपीआय याच्याकडे गेलो, साहेब असाच माझा मुलगा विनायक शिरसट जो रात्रपासून गायब झाला आहे म्हणून ह्याची अपहरण व खून झाला असावे अशी आम्हाला दाट शक्यता वाटती म्हणून आम्ही जे जे लोक ज्याच्यावर कारवाई झाली होती जांभळवाडी नरे शिवने त्या लोकांची आम्ही यादी दिली। पर की साहेब याच्या आम्हाला दाट संशय वाटतो म्हणून तात्काळीन त्याचा तपास करणे त्याचा तपास केला पाहिजे म्हणून आम्ही भारतीय विद्यापीठचे विष्णू पवार वरिष्ठ पी आय याच्याकडे गेलो, साहेब माझ्या लेकाचं काहीतरी बरं वाईट 100% झालं आहे आणि ह्याच्यामागं बिल्डर आणि गावगुंड 100% यांनीच माझ्या लेकाचं अपहरण करून खून केला आहे म्हणून आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा आम्हाला उडवडीचे उत्तर भेटले म्हणून आम्ही जाता जवा जातो तेव्हा आम्ही निराशा होऊन आलो। आम्हाला पोलीसनं भारतीय विद्यापीठचं पोलीस विष्णू पवार आणि संदीप यादव एपीआय या बिल्डरच्या संगनमत करूनच माझ्या लेकाचं अपहरण करून त्याचा मर्डर झाला, त्याची संशयास्पद बॉडी 11 दिवसानंतर मुटेगाव डोंगरात तिथं आढळली म्हणून आम्ही सीपी पोलीस आयुक्त जैन सीपी शिकवे साहेब ह्याला सुद्धा आम्ही वारंवार निवेदन दिलं पण आम्हाला हमीच्या कराचीच टोपली दाखविली म्हणून आम्हाला संदीप यादव वरिष्ठ पी आय विष्णू पवार ह्यांनी संगनमत बिल्डरच्या हातमिळवणी करून माझ्या लेकाचं किडनॅप करून मर्डर केला आहे म्हणून ह्यांची सुद्धा सह आरोपी करावे आणि नाहीतर आम्हाला हायकोर्ट पिटिशन दाखल करावं लागेल। आमचं हेच अनिल देशमुख साहेब गृहमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री याला आमचं एकच विनंती आहे की साहेब ज्याच्यात तुम्ही जातीन लक्ष घाला आणि जे 3 आरोपी जी पकडलेत विनायक शिरसटच्या मर्डरमध्ये जे आरोपी पकडलेत हे सुपारी किलर आहेत आणि ह्याच्या पाठीमागं जे मेन सूत्रधार आहेत बिल्डर अव गाव गुंड ह्याची कसून चौकशी करून विनायक शिरसट परिवाराला न्याय मिळवून द्यावा हीच आमची नम्र विनंती।